नवीन वर्ष नवीन हर्ष, नवीन वर्ष नवीन हर्ष, सुरेल स्वप्नांचा होऊ द्या स्पर्श, सुरेल स्वप्नांचा होऊ द्या स्पर्श आणि ईश्वर आशीर्वादाने होऊ दे सगळ्यांचा उत्कर्ष. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे राहुल रांगोळी. नेहमीप्रमाणे एकच सांगेल, स्वस्थ रहा आणि अगदी मस्त रहा. बी हॅपी, मेक अदर्स हॅपी. बघा, बघता बघता 2023 सुरू झालं. आजचा वर्षाचा आपला पहिला दिवस. या दिवशी प्रत्येकाने काहीतरी ठरवलेलं असतं. त्याला आपण रिझोल्यूशन असं म्हणतो. सगळ्यांचं पूर्ण होतच असं नाही. काहींचं 10-15 दिवसांपर्यंत टिकतं, पण काही लोक असतात की जे ठरवतात ते वर्षभर करून दाखवतात. आपले जे काही गोल असतील किंवा स्वप्न असतील त्यासाठी एक सोपं काम तुम्ही करू शकता. ते कुठेतरी लिहून ठेवत जा आणि ते नेहमी वाचत जा. त्यामुळे काय होतं की आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन ऐकलं असेल ना, तसंच ते युनिव्हर्समध्ये फिरतं आणि ते लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या माध्यमातून साध्य होतं. शक्य झालं तर लिहून ठेवा, नाहीतर कायम स्मरणात ठेवा आणि कोणाशी तरी शेअर करत राहा. माझा स्वतःचा अनुभव सांगते. मी माझ्या गोष्टी अशाच पूर्ण केल्या आहेत. आज हे एवढं सगळं बोलण्याचं प्रयोजन एवढंच की मला तरी असं वाटतं की माझं जे चॅनल आहे राहुल रांगोळी, हे फक्त एका आर्ट पुरतं मर्यादित न ठेवता त्यात माझ्याकडे जी माहिती आहे ती मी तुम्हाला द्यावी, तुमच्याशी थोडंसं हितगुज करावं. यामुळे काय होईल, आपल्यातलं कनेक्शन, आपल्यातला बॉन्ड थोडासा स्ट्रॉंग होईल आणि माहितीही शेअर होईल. जरी त्या माहितीचा कोणाला उपयोगही नाही झाला तरी एक मनोरंजनाच्या दृष्टीने जरी तुम्ही त्याच्याकडे बघितलं तरीही चालेल. आणि कोणाचं एखादं मोटिव्ह साध्य जर झालं तर माझा खारीचा वाटा उचलल्यासारखाच आहे, नाही का? आता वळूया रांगोळीकडे. ज्या कामासाठी मी तुम्हाला रोज भेटत आहे त्याला विसरून कसं चालेल? आज मी तुम्हाला दाखवणार आहे नवीन वर्षाची नवरंग रांगोळी. त्यात तुम्हाला हा डबा, ही रिंग आणि ही डब्बी हे सगळं मिळेल. ह्याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे अजूनही काही सरप्राइजेस वेटिंगमध्ये आहेत. तर माझे येणारे व्हिडिओज नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, आवडले तर लाईक करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.